कविता आई, कवी नामदेव ढसाळ। आई गेली याचं दुःख नाही, प्रत्येकाचीच आई कधी ना कधी मरते। दुःख याचं आहे अज्ञानाच्या घोषात तिने आयुष्याच्या वाटाघाटी केल्या। गाव सोडताना ती तिथेच ठेवून आली मर्याईचा गाडा। विस्थापित होऊन बाप अगोदरच धडकला होता शहरात। आई शहरात आली देहाचं झाडवान घेऊन। कष्ट खस्ता उपसल्या, भोगल्या शिळ्या भाकरीचे तुकडे मोडून। तरीही तिचा अद्भुताचा शोध चालूच होता। तिच्या देहातली वाद्यही अशी झंकारत राहायची। बाप तसा खाटीक खाण्यातला कसाईच होता। प्रत्येक रात्री जनावरांचे सोडलेले देह व्हायचा, रक्तबंबाळ व्हायचा। चिक्कार पाहिलं भोगलं आईनेही। शहरातही तिने तवलीत अन्न शिजवलं। पैठणीचे रंग निहाळता निहाळता जुनेराला थिगळ लावलं। बापा अगोदर मरून तिने असं अहेवपण जिंकलं। बाप अजूनही खुरडत खुरडत मरणाची वाट पाहतो आहे। आई अगोदर बाप मेला असता तरी मला त्याचं काही वाटलं नसतं। दुःख याचं आहे तोही तिच्या करारात सामील होता। दोघांनीही दारिद्र्याचे पाय झाकले। लक्ष्मी पूजनाला दारिद्र्य पूजलं। प्रत्येक दिवाळी ही अशी माझ्यासाठी एक एक पंक्ती विझवत गेली। स्वतःच्या छोट्या विश्वाचा उलगडा झाला नाही आईला। आभाळाकडे हात करून ती म्हणायची, त्याच्याशिवाय साधं झाडाचं पानही हलत नाही। आईच्या नातवाला पृथ्वीचा आकार तरी कळला आहे। विजा का चमकतात, पाऊस का पडतो तो सांगू पाहायचा आजीला। माझ्या येडपाटा म्हणत ती त्याच्या पाठीत धपाटा टाकायची। बाबा नियंत्याची अशी थट्टा करू नये म्हणायची। तिला हे जग गैबण्यांची शाळा वाटायची। ती म्हणायची, पृथ्वी म्हणजे त्याने अंथरलेली लांब चादर आहे। तिला आदी नाही अंत नाही। ऊन सावली सर्व त्याच्या इच्छेचाच खेळ म्हणायची। आई मेली याचं दुःख नाही, प्रत्येकाचीच आई कधी ना कधी मरते अशी अनाकलनीय